नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण घरच्या घरी गुढीपाडव्यासाठी खूप छान अशी घाटी बनवणार आहोत। तर ही घाटी मी घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यानेच बनवलेली आहे आणि हे मी साचा नसल्यामुळे मी ते आप्पे पात्रामध्ये बनवणार आहे। तर त्यासाठी मी आप्पे पात्र घेतलेलं आहे। तर या आप्पे पात्राला थोडंसं तेल लावायचे किंवा तुम्ही तूपही लावू शकता, म्हणजे जी आपली घाटी आहे ती याला चिकटली जाणार नाही। तर जेवढी आपल्याला बनवायची तेवढ्या अशा वाट्यांना मी तेल लावून घेते। जर तुमच्याकडे साचा असेल तर त्यामध्ये तुम्ही बनवू शकता, परंतु माझ्याकडे साचा नाही आणि अशा पद्धतीने मी दुहेरी करून दोरा घेतलेला आहे। तर हा दोरा यामध्ये ठेवून घ्यायचा आहे। हे आपण अगोदरच करून घेणार आहे, कारण ज्यावेळेस आपण पाक घेणार त्यावेळेस खूप गडबड होते, त्यामुळे मी अगोदरच हे साच्याला तेल लावून यामध्ये दोरा बसवून घेतलेला आहे। तर अशा पद्धतीने तर आता एक कढई ठेवली मी गॅसवर, त्यामध्ये 1 वाटी साखर आणि पाणी टाकायचे, जेणेकरून पूर्ण साखर भिजली जाईल। आता गॅस चालू करायचा आहे। तर मी गॅस चालू करून घेतलेला आहे। तर आता या साखरेचा आपण पाक तयार करणार आहोत। लाडूला वगैरे ज्याप्रमाणे आपण पाक तयार करतो त्यानुसार पाक तयार करून घ्यायचा आहे। तर साखरेला छान अशी उकळी आलेली आहे। कमी गॅस ठेवलाय मी। तर आपल्या पाकाला छान अशी उकळी आली आहे। जर पाणी जास्त टाकलं तर जास्त वेळ लागतो, त्यामुळे फक्त साखर ओली होईल एवढं पाणी टाकलं होतं मी। आणि एवढ्या साहित्यामध्ये एक छान अशी घाटी तयार होते, जे आपण गुढीला लावण्यासाठी वापरतो। ती विकत आणायची काही गरज पडणार नाही, ती आपण घरीच आज बनवतोय आणि झटपट होते, जास्त वेळ लागत नाही। छान असा पाक तयार व्हायला सुरुवात झाली। अशा पद्धतीने सतत हलवल्यामुळे छान असा पाक तयार होतो। कमी गॅसवर छान अशी पाक आपण तयार करून घेतोय। आता आपला पाक थोडासा घट्ट झाल्यासारखा दिसतोय, तर थोडंसं पाण्यामध्ये घेऊन बघूयात की आपली चाचणी आलेली आहे का। तर छान असं पाण्यामध्ये गोळा तयार होतोय, म्हणजे आपली चाचणी आलेली आहे। तर आता यामध्ये मी इनो टाकलेला आहे 1 चमचा। याऐवजी तुम्ही सोडा पण खाण्याचा टाकू शकता, छोटा लहान चमचा टाकला तरी सुद्धा चालेल। हे टाकल्यामुळे आपली घाटी जी आहे ती जाळीदार होते आणि असा पांढरा शुभ्र कलर येतो। तुम्ही पाहिलं असेल, सोडा टाकल्यानंतर खूप छान असा पांढरा कलर आलेला आहे पाकाला। तर आता हा साच्यामध्ये काढून घेऊयात। तर माझ्याकडे साचा नाही आहे, तर ह्या आप्पे पात्रामध्ये मी हे काढून घेणार आहे। तर पळीच्या साह्यानं थोडं थोडं टाकून घेते मी। मोठी लहान गच्च भरलं तर थोडंसं मोठी होते आणि थोडंसं कमी भरलं तर थोडीशी लहान होते। तर मी एका घाटीसाठी एवढं साहित्य वापरले, त्यामुळे हे जे केलेला पाक आहे तो एवढ्या घाटीसाठी पुरेसा आहे। तर अशा पद्धतीने मी पळीच्या साह्यानं ते टाकून घेते आप्पे पात्रामध्ये आणि दोरा अशा पद्धतीने बसवून घेतलेला आहे अगोदरच मी, कारण पाक आला की पटकन हे यामध्ये टाकून घ्यायचा असतो। तर सर्व पाक मी अशा पद्धतीने सर्व या कप्प्यांमध्ये एकसारखा भरून घेतलाय। जो शिल्लक आहे तो पण मी यामध्ये टाकून घेते। तर सर्व पाक आता मी टाकून घेतलेला आहे। तर आता ही घाटी आपण थंड होऊन द्यायची आहे, म्हणजे ती अगदी सहज निघते। तर फॅन समोर किंवा तुम्ही असंही थंड करून घेऊ शकता। 10 ते 15 मिनिटं फॅन समोर ठेवलं तर लगेच थंड होते। तर कलर खूप छान आलाय आपल्या घाटीला, आपण विकत आणतो त्याप्रमाणे। तर 10 ते 15 मिनिटं झालेले आहे, थंड झालंय एकदम। तर अशा पद्धतीने एकदम सहज निघते। जसं आपण मार्केटमधून आणतो तशी जाळीदार आपली
घाटी तयार आहे. तरी मी ही घरी बनवलेली आहे, विकतच्या प्रमाणे एकदम झालेली आहे. आणि साचा नसतानाही मी फक्त आप्पे पात्राचा वापर करून ही घाटी बनवलेली आहे. यात कलर वगैरे वापरलेले नाहीत, तुम्ही वापरू शकता. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाहीत. परत भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा. आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.